Hello dear friends and welcome back to our English learning platform DK's class, where you are watching the video number 19 of this English speaking course. Friends, today we are going to learn one of the most important topic of language learning. आज आपण खूपच महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करणार आहोत, जो की लँग्वेज लर्निंगचा एक अविभाज्य घटक आहे आणि तो टॉपिक आहे टेन्स. Friends, we all know that there are three types of tense: present tense, past tense and future tense. वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. आणि या प्रत्येक काळाचे 4 सब टाइप्स आहेत, ज्यामध्ये फर्स्ट सिंपल, सेकंड कंटिन्युअस, थर्ड परफेक्ट अँड फोर्थ परफेक्ट कंटिन्युअस. साधा, त्यानंतर चालू, त्यानंतर पूर्ण आणि लास्ट आहे पूर्ण चालू किंवा चालू पूर्ण. मित्रांनो, टेन्सच्या लर्निंगची सुरुवात आपण सिंपल प्रेझेंट टेन्सने करणार आहोत. यामध्ये अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस, निगेटिव्ह सेंटेन्सेस, वर्बल क्वेश्चन आणि WH क्वेश्चन आपण कसे बोलू शकतो हे आपण शिकणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, कारण नावामध्ये जरी सिंपल असलं तरीही काही रूल्स असे आहेत ज्यामुळे तो बऱ्याच जणांना कॉम्प्लिकेटेड वाटतो. सो डिअर फ्रेंड्स, वॉच दिस व्हिडिओ टिल द एंड. And one more thing, if you haven't subscribed this channel, please subscribe it and hit that bell icon and choose all options so that you will get timely notifications of upcoming videos. So dear friends, without any delay, let's get started. मित्रांनो, या पहिल्या पार्टमध्ये आपण सिंपल प्रेझेंट टेन्सचा उपयोग नेमका कसा होतो हे बघणार आहोत. सिंपल प्रेझेंट टेन्सचा उपयोग दैनंदिन क्रिया किंवा सवयी सांगण्यासाठी आपण सिंपल प्रेझेंट टेन्सचा यूज करतो. फॉर एक्झाम्पल, मी सकाळी 6 वाजता उठतो. तो इतरांना मदत करतो. सूर्य पूर्वेला उगवतो. विराट क्रिकेट खेळतो. अशा प्रकारचे जे सेंटेन्सेस आहेत ज्यामध्ये दैनंदिन क्रिया किंवा सवय, हॅबिच्युअल थिंग्स किंवा हॅबिच्युअल ॲक्शन्स जे आहेत ते आपण सांगत असतो, त्यासाठी सिंपल प्रेझेंट टेन्सचा यूज होतो. चला तर मग सिंपल प्रेझेंट टेन्सचा यूज करून आपण अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच होकारार्थी वाक्य कसे बोलू शकतो हे बघूया. फ्रेंड्स, सिंपल प्रेझेंट टेन्सचा यूज करून अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस बोलण्यासाठी म्हणजेच होकारार्थी वाक्य बोलण्यासाठी जे स्ट्रक्चर आहे, सब्जेक्ट प्लस वर्ब प्लस ऑब्जेक्ट, खूपच सिंपल स्ट्रक्चर आहे. चला तर मग उदाहरणे बघूया. मित्रांनो, ॲज युज्युअल सम टास्क फॉर यू. यू विल हॅव टू वॉच अँड लिसन केअरफुली अँड आफ्टर एव्हरी 2 sentences you will get chance to say the third sentence. Isn't it simple? Let's start. I teach English. मी इंग्लिश शिकवितो. I read newspaper. मी न्यूजपेपर वाचतो. आता थर्ड सेंटेन्स, मला असे म्हणायचे आहे की मी डायरी लिहितो. तर कसे म्हणणार? परफेक्ट, आय राईट अ डायरी. व्हेरी गुड. नेक्स्ट सेंटेन्स बघूया. यू स्पीक इंग्लिश. तुम्ही इंग्लिश बोलता. वी ड्रिंक वॉटर. आपण पाणी पितो. आता थर्ड सेंटेन्स, मला असे म्हणायचे आहे की तुम्ही क्रिकेट खेळता. तर कसे म्हणणार? कम ऑन. एक्झॅक्टली, यू प्ले क्रिकेट. व्हेरी गुड. नेक्स्ट सेंटेन्स बघूया. दे वर्क ऑन द फार्म. ते शेतावर काम करतात. बर्ड्स फ्लाय इन द स्काय. पक्षी आकाशात उडतात. आता थर्ड सेंटेन्स, मला असे म्हणायचे आहे की विद्यार्थी शाळेत जातात. तर कसे म्हणणार? वेल डन, स्टुडंट्स गो टू स्कूल. व्हेरी नाईस. मित्रांनो, आतापर्यंतच्या एक्झाम्पल्समधून किंवा सेंटेन्सेसमधून तुम्हाला वाटले असेल की सिंपल प्रेझेंट टेन्स तर खूपच इझी आहे. पण यानंतरचे जे सेंटेन्सेस आहेत, जो एक रूल आहे ज्यामुळे सिंपल प्रेझेंट टेन्स बऱ्याच जणांना ट्रिकी वाटतो. तर तो कोणता ते बघूया. ज्याही वेळेस सब्जेक्ट ही, शी, इट किंवा सिंग्युलर नाउन असेल त्यावेळेला आपल्याला वर्बला एस किंवा ES लावा लागतो. म्हणजेच जर प्ले असेल तर होतं प्लेज, रीड असेल तर होतं रीड्स, गोचं गोज. अशा प्रकारे म्हणजेच ही, शी, इट किंवा सिंग्युलर नाउन यापैकी जर सब्जेक्ट असेल तर त्यावेळी आपल्याला सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये वर्बला एस किंवा
ES हा जो प्रत्यय आहे तो जोडावा लागतो. मित्रांनो, एक्झाम्पल्स बघण्यापूर्वी एस किंवा ESचा यूज नेमका करायचा कुठे हे बघणे पण तेवढेच महत्त्वाचे आहे. ज्या वर्बच्या एंडला एस, SH, CH, O किंवा X असेल त्या ठिकाणी आपल्याला ESचा यूज करावा लागतो आणि बाकी ठिकाणी आपण Sचा यूज करतो. चला आता सेंटेन्सेस बघूया. ही ड्राइव्स कार, तो कार चालवतो. शी सिंग्स सॉंग्स, ती गाणे गाते. आता मला इथे असे म्हणायचे आहे की तो स्टोरी बुक्स वाचतो. तर कसे म्हणणार? एक्सलंट, ही रीड्स स्टोरी बुक्स. व्हेरी गुड. नेक्स्ट सेंटेन्स बघूया. इट डान्सेस इन द रेन. राहुल गोज टू वर्क. आता मला इथे असे म्हणायचे आहे की विराट क्रिकेट खेळतो. तर कसे म्हणणार? वेल डन, विराट प्लेज क्रिकेट. व्हेरी गुड. ऑल राईट फ्रेंड्स, in this way we can speak affirmative sentences using simple present tense. यामध्ये ही, शी, इट आणि सिंग्युलर नाउन नंतर आपल्याला वर्बला एस आणि ES लावावा हा रूल खूपच महत्त्वाचा आहे. सुरुवातीला थोडंसं गोंधळ होऊ शकतो, परंतु प्रॅक्टिस केली जास्त तर तुम्ही इझिली ही नंतर रीड्स, ही रीड्स, शी प्लेज, इट फ्लाईज किंवा राहुल गोज अशा प्रकारे इझिली बोलू शकाल. मित्रांनो, इथे काही सेंटेन्सेस दिलेले आहेत, हे तुमच्या प्रॅक्टिससाठी. त्यामुळे हे सेंटेन्स इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करण्याचा प्रयत्न करा आणि यूज करा. आता वेळ आली आहे सिम्पल प्रेझेंट टेन्सचा यूज करून निगेटिव्ह सेंटेन्सेस बोलण्याची. चला तर मग निगेटिव्ह सेंटेन्सेस बघूया. फ्रेंड्स, वी ऑल नो दॅट इन ऑर्डर टू से अ निगेटिव्ह सेंटेन्स वी मस्ट हॅव अ हेल्पिंग वर्ब. आपल्याला निगेटिव्ह सेंटेन्स बोलण्यासाठी हेल्पिंग वर्ब पाहिजेच. आता साध्या वर्तमान काळामध्ये जे आपण सेंटेन्सेस बोललो, यू प्ले क्रिकेट, आय रीड न्यूजपेपर, यामध्ये हेल्पिंग वर्ब तर नाही आहे. मग नॉटचा यूज नेमका करायचा कुठे? फ्रेंड्स, हिअर वी हॅव टू यूज डू नॉट ऑर डज नॉट. साध्या वर्तमान काळामध्ये निगेटिव्ह सेंटेन्सेस बोलण्यासाठी आपल्याला डू नॉट किंवा डज नॉटचा यूज करावा लागतो. आता डू नॉट आणि डज नॉट हे नेमके वापरायचे कधी ते बघूया. ज्याही वेळेस सब्जेक्ट आय, यू, वी, दे किंवा प्लुरल नाउन असेल, अनेक वचनी नाम, त्या ठिकाणी आपण डू नॉटचा यूज करायचा आहे. म्हणजेच आय डू नॉट, वी डू नॉट, यू डू नॉट किंवा तुम्ही डू नॉटच्या ऐवजी डू नॉटचा शॉर्ट फॉर्म डोंटचा सुद्धा यूज करू शकता. आणि सब्जेक्ट जर ही, शी, इट किंवा सिंग्युलर नाउन म्हणजे एकवचनी नाम असेल, या ठिकाणी आपल्याला डज नॉट किंवा डज नॉटचा शॉर्ट फॉर्म डझनचा यूज करायचा आहे. चला तर मग सेंटेन्सेस बघूया. आय डोंट सिंग, मी गात नाही. यू डोंट फाईट, तुम्ही भांडण करत नाहीत. दे डोंट विअर जीन्स, ते जीन्स घालत नाहीत. आता मला असे म्हणायचे आहे की आपण खोटे बोलत नाहीत. तर कसे म्हणणार? कम ऑन. परफेक्ट, वी डोंट लाय. व्हेरी गुड. आता डज नॉटचा यूज करून निगेटिव्ह सेंटेन्सेस बघूया. ही डझंट ड्राईव्ह कार, तो कार ड्राईव्ह करत नाही. शी डझंट रीड स्टोरी बुक्स, ती स्टोरी बुक्स वाचत नाही. इट डझंट फ्लाय हाय, ते उंच उडत नाही. आता मला असे म्हणायचे आहे की विराट टेनिस खेळत नाही. तर कसे म्हणणार? एक्सलंट, विराट डझंट प्ले टेनिस. व्हेरी गुड. मित्रांनो, या निगेटिव्ह सेंटेन्सेसवरून तुमच्या एक बाब लक्षात आली असणार आहे की ज्या वेळेस आपण डज नॉट किंवा डझंटचा यूज करतो त्यावेळेला आपण वर्बला एस किंवा ES यूज करत नाही. ही बाब लक्षात ठेवा. मित्रांनो, मला खात्री आहे की डू नॉट आणि डज नॉटचा यूज करून सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये आपण निगेटिव्ह सेंटेन्सेस कसे बोलू शकतो हे चांगल्यापैकी तुमच्या लक्षात आलेले असणार आहे. आता राहिलेले जे सेंटेन्सेस आहेत या अफर्मेटिव्ह सेंटेन्सेसना निगेटिव्हमध्ये चेंज करण्याचा टास्क तुमचा. आता वेळ आली आहे सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये आपण वर्बल क्वेश्चन आणि WH क्वेश्चन कसे विचारू शकतो हे बघण्याची.
मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण निगेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये डू आणि डसचा यूज केला, त्याचप्रमाणे आपल्याला वर्बल क्वेश्चन आणि डब्ल्यूएच क्वेश्चनसाठी सुद्धा डू किंवा डसचा आधार घ्यावा लागणार आहे. तो कसा सेंटेन्सेसमधून शिकूया. फर्स्ट सेंटेन्स, आय टीच इंग्लिश. मी इंग्लिश शिकवतो. आता वर्बल क्वेश्चन विचारायचे आहे की मी इंग्लिश शिकवतो का? तर कसा होणार? आता इथे आय आहे म्हणजेच आपल्याला डूचा यूज करावा लागेल. म्हणजे सेंटेन्सच्या सुरुवातीला फक्त डूचा यूज केला की झाला वर्बल क्वेश्चन तयार. कसा होणार मग वर्बल क्वेश्चन? एक्झॅक्टली, डू आय टीच इंग्लिश? आणि डब्ल्यूएच क्वेश्चन, परफेक्ट, व्हॉट डू आय टीच? मी काय शिकवतो? किंवा हू डू टीच इंग्लिश? इंग्लिश कोण शिकवितं? अशा प्रकारे आपण डब्ल्यूएच क्वेश्चन विचारू शकतो. सेकंड सेंटेन्स बघूया. यू प्ले क्रिकेट. वर्बल क्वेश्चन, तुम्ही क्रिकेट खेळता का? कसं होणार? वेल डन, डू यू प्ले क्रिकेट? डू यू प्ले क्रिकेट? आणि डब्ल्यूएच क्वेश्चन, एक्झॅक्टली, व्हॉट डू यू प्ले? किंवा हू डू प्ले क्रिकेट? तुम्ही काय खेळता किंवा क्रिकेट कोण खेळतं? अशा दोन्ही प्रकारे तुम्ही डब्ल्यूएच क्वेश्चन विचारू शकता. मित्रांनो, आता डसचा यूज करून आपण वर्बल क्वेश्चन आणि डब्ल्यूएच क्वेश्चन कसे विचारू शकतो ते बघूया. ही ड्राईव्हज कार. तो कार चालवितो. वर्बल क्वेश्चन कसा होणार? डसचा यूज करावा लागणार इथे आता. परफेक्ट, डज ही ड्राईव्ह कार? डज ही ड्राईव्ह कार? बघा, डजचा यूज केल्यामुळे आपण वर्बचा एस काढला. डज ही ड्राईव्ह कार? आणि डब्ल्यूएच क्वेश्चन, एक्सलंट, व्हॉट डज ही ड्राईव्ह? व्हॉट डज ही ड्राईव्ह? नेक्स्ट सेंटेन्स बघूया. शी गेट्स अप ॲट 6 AM. वर्बल क्वेश्चन, परफेक्ट, डज शी गेट अप ॲट 6 AM? आणि डब्ल्यूएच क्वेश्चन, आता इथे ॲट 6 AM ही एक वेळ दिलेली आहे, त्यामुळे आपल्याला व्हेन या वर्डचा यूज करून डब्ल्यूएच क्वेश्चन विचारावा लागेल. तर कसा होईल? एक्झॅक्टली, व्हेन डज शी गेट अप? व्हेन डज शी गेट अप? ती केव्हा उठते? ऑल राईट फ्रेंड्स, I hope you have got clear ideas about how to ask verbal questions and WH questions using simple present tense. मित्रांनो, अशा प्रकारे आपली कंप्लीट लर्निंग झालेली आहे. यानंतरचे जे सेंटेन्सेस आहेत, अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस, यांना वर्बल क्वेश्चन आणि WH क्वेश्चनमध्ये चेंज करण्याचा टास्क तुमच्यासाठी. अशा प्रकारे आपण अफर्मेटिव्ह सेंटेन्स, निगेटिव्ह सेंटेन्स, वर्बल क्वेश्चन अँड WH क्वेश्चन्सचा यूज आपण सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये कसा करू शकतो याबद्दल कंप्लीट लर्निंग आपली झालेली आहे. फ्रेंड्स, in the upcoming video we will be learning use of simple past tense. So stay tuned and keep practicing. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि तुमचे काही रिफ्लेक्शन असतील, फीडबॅक असतील तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. So friends, that's it from today's session. Now I am going to take your leave. Keep learning, keep practicing and keep growing. Have a nice time. Bye.